भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ब्रोकोलीची भाजी। हो, ऐकून चकित झालात ना, कारण ब्रोकोली हे जास्त तर सलाड आणि सूपमध्येच वापरतात, पण आज आपण याची भाजी बनवणार आहोत। खूप छान लागते ही भाजी, नक्की बनवून बघा। तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे बघा, कढई गरम झालेली आहे। याच्यात मी 1 चम्मच तेल घातले। आता याच्यात मी ब्रोकोली घालते। याला आपण तेलात कमीत कमी 4-5 मिनिटं तळून घेऊया व्यवस्थित। बघा, 4-5 मिनिटं झाले, व्यवस्थित फ्राय झालेलं आहे ब्रोकोली। आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया। बघा, मी त्याच कढईमध्ये अजून 1 चम्मच तेल घातले, तेही गरम झाले। आपण त्याच्यात जिरं घालूया, 1 तमालपत्र, 4 काळी मिरी आणि 2 लवंग। याला व्यवस्थित आपण फ्राय करूया। आता याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट घालूया। आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या। हे व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया। आलं लसूण हे फ्राय झालंय छान। आता आपण याच्यात कांदा घालूया। मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून। आता आपण यालाही तेलात व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया। कांदा आपला छान नरम झालेला आहे। आता आपण याच्यात टॅमॅटो घालूया। मी 2 टॅमॅटो घेतलेत, प्युरी केले याची। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक कापूनही टाकू शकता। व्यवस्थित मिक्स करूया। टॅमॅटो शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण याला 1 चम्मच मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया। याचं तेल सुटेपर्यंत आपण याला शिजवून घेऊया। बघा, टॅमॅटोने छान तेल सोडलेलं आहे। आता आपण याच्यात सुके मसाले ॲड करूया। 1 चम्मच धना पावडर, पाव चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला आणि आपण अगोदर 1 चम्मच मीठ घातलेलं आहे, म्हणून मीठ थोडंच घालते आता। लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा। आता हे व्यवस्थित आपण तेलात फ्राय करून घेऊया। मसाले व्यवस्थित तेलात मिक्स झाले पाहिजे, त्याचा कच्चापणा काढूया आपण। बघा, मसाले छान फ्राय झालेले आहेत। आता आपण याच्यात 1 बटाटा मीडियम कापून घेतले आणि बटाटा आणि वाटाणे ऑप्शनल आहे। जर तुम्हाला ब्रोकोलीमध्ये बटाटे आणि वाटाणे नसतील आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण ब्रोकोली, वाटाणे आणि बटाट्याचा कॉम्बिनेशन खूप चविष्ट लागतो, तर तुम्ही एकदा नक्की बनवा। आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि
बटाटा आणि वाटाणे व्यवस्थित नरम झाले पाहिजेत, म्हणून आपण ह्याला कमीत कमी 5-6 मिनटं असंच वाफेवर शिजवून घेऊया. हे बघा मस्त तेल सोडलंय. बटाटे आणि वाटाणे दोन्ही शिजलेत आपले. आता ह्याच्यात मी कस्तुरी मेथी घालते. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यात आपण आपले फ्राय केलेले ब्रोकली घालूया. मिक्स करूया व्यवस्थित. बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी याच्यात पाणी घालते. पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. मी आता इथे अर्धा ग्लास यूज केलं आहे पाणी. आता ब्रोकलीला आपण व्यवस्थित फ्राय केलं होतं. वाटाणे बटाटे पण शिजलेत, म्हणून आपल्याला याला फक्त 5 ते 7 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे बस. बघा 5 मिनटं झालेली आहेत. आपली भाजी तयार आहे सर्व करण्यासाठी. आता आपण याच्यात कोथिंबीर घालूया. मिक्स करूया व्यवस्थित. आणि आता याला आपण सर्व करूया. ही बघा आपली ब्रोकलीची भाजी तयार आहे. भरपूर चविष्ट बनते ही भाजी. भाकरी आणि चपाती बरोबर तर खूपच छान लागते ही भाजी. तुम्ही पण याच प्रकारे बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हो, बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.